Vasari re baba Annali Vasari Ammal Vasari re baba Annali Vasari Annali Vasari Bappus Kitchen Simple नमस्कारो पणबूर VB इनोव्हेशन्स प्रस्तुत करता अन्नाल वासारी बापूस किचन सिंपल रांदप कार्यक्रमाक तुमकां पुरे जनांक प्रीतीपूर्वक स्वागत सुस्वागत. तुम्ही आमगे अन्नाल वासारी बापूस किचन सिंपल रांदप पळयता आसाची प्रोत्साहन दिता आसाची तुमगे आशीर्वाद प्रोत्साहन आमगे केन्नाय असो म्हणून तुमी निमून येताची अन्नाल वासारीक सबस्क्रायब कराची. तशीच अन्नाल वासारी सिंपल रांदप कार्यक्रमाक आजी आमगेलो हाज्या फुडें आयलो आमगे असोसिएट डायरेक्टर गणेश शेणी मुलकी आयला तो कसो कर आयटम दाखयता म्हणटा थिंगू आहे. सो लेट अस प्लीज वेलकम अवर गणेश शेणे मुलकी. यो गणेशा, नमस्ते. वेलकम टू अन्नाल वासारी अगेन वन्स अगेन. आज कसं स्पेशल आयटम तुका सिंपल जेवण सांगा. आज तेरा पानाचे अलवाती ओके आणि साल्ला उपकारी. व्हेरी गुड. पावसाळी आयटम आषाढ श्रावणाचे खंडित व्हेरी गुड. आयटम. सुरे कसं करता? सुरेख अलवाती कसं कसं जेवक म्हणून सांगल्यात तुवें आता भिक्षक कसं जेवक म्हणून सांगा. तेरा पाना ओके आणि अमटेकाय म्हणतात आंबडी तेरा पाना कातोर ओके पीस कोरका ओके मागीर आल्ल्यानी तर्नी मिरसांगाचे कोच्चोलो दोन्ही एक आल्ल्या कुडको दोन्ही तर्नी मिरसांग ताचे कोच्चोलो ओके मागीर अक्का मसला हाका एक वळ्या सोयी ओके आणि चार दिग मिरसांगा चार गुड्डी मिरसांगा मागीर पण्णा हाका मागीर मीठ रुचिके तಕ್ಕಂತೆ ಉಪ್ಪು ओके मागीर पण्णा हाका सासमा करबेव आनी नारळाचें तेल. ओके आता कशी प्रोसिजर म्हणून सांग भिक्षक कशी कशी म्हळ्यार हें अशें कट केलेलें आसा. ओके खंयचें पान अशें आसता. तेरा पान वय पान अशें तेरा आसता. पान म्हणजे तेरा पान हें काळी पान जाल्यार लायक म्हणटा ते बगी शिजता म्हणून अशें पान अशें कट करून ओके तांतू हें आंबट दाडान घाल एक 4 आंबट घाला ओके आंबट दाडा न्हू आनी तूं कुकरांत घाल न्हू उदक घाल न्हू एक 3 विजील काडला. ओके 3 विजील काडला ते शिजला 3 विजील काडला आमी ओके 3 विजील काडला. जेवका एक प्रेक्षक जेवका पळोवका म्हणजे दाखय येते 3 विसील काढून केला म्हणून 3 विजील काडला वाय ओके काडतर ताका 3 विसील काढून कांजर तर ताका आल्ल्याचे न्ही तरी मिरसांगेचे पीस घाला ओके घाला इतले घाला आता ओके उदक घाला उदक आसता. ओके आतां नेक्स्ट स्टेप ओके ताका मसालो घालचे. ओके मसला एक वळ्या सोयी ओके 4 दिग मिरसांगा 4 गुड्डी मिरसांगा आमी चिंचाम घालली म्हळ्यार आंबट घाला आमसाण एवढं आमसाण जावकाची ताका कुर्जू चिंचाम तशी ऑप्शन ना दोन्ही घाल ते मसालो कोण दवरला. ओके मसला का मिरसांगानी सोयी मात्र ओके हे आता घालचे. मसालो किती दाट जावं पळय त्याशी बस पेशी एक जावं का मसालो ल्हान जावका मस्त ल्हान आसतना दरको लायक ताका उदक घाल ओके हे उदक घाल न्हू पुरो वय वाटिले मसलाचे उदका एक ग्लास भर झाला वय एक घालून सोडचे तिथे वापस नाका नाका. ओके आता लाय करून मिक्स करचे वापस किती खतखत काडका एक खतखत काडल्या पुरो वापस विसर नाका नाका चले नाका पुरो शिजला सुमार की पुरो खतखत आमी हेर काडे काय ओके वगेत ना कितले आनी पण्णे दिले जाल्यार सिंपल तुका रणी सांगा ताका पण्णे दिले जाल्यार हें काडोच्यो पण्ण हाका नारळाचें तेल आमी यूज करचे प्रकाश तेंगीन एಣ್ಣೆ नारळाचें तेल उमेश मुडी बीज जायताले प्रकाश तेंगीन एಣ್ಣೆ सासमा ओके पटपट ना जायन ते स्टार्ट कर गॅस ससम पटपट आयले कुडले करबेव घालचे. काही पळय असो कतकत येता आसता समा मिक्स कर समा मेळणे का
मसाला नाही मेळ नेऊ का या बरी पावसाळी बारी आहे मग आम्ही 2 महिने करतात त्या केलं पण यात म्हणतात खुर्ची करता म्हणून कशाला खुर्ची काढू आणि ताका वत पडला रे खुर्ची करणं म्हणतात ते जाग लायक सावटा असला रे खुर्ची करत म्हणतात ते फर्स्ट क्लास पण गणेश मेळ अतंगा लोक चिमक ना उचलतात पटपटाचे राबू का येस हंगाला कटकत आहे तू कटकत आयला फर्स्ट क्लास आणि पंडगालचे बरसूचे दांकून दवरचे ओके पण नाही कर चॉकलेट ना हे वगैरेच नव्हतं उचल पडणं कांदा नवा आता करू मिक्स कोर्स हां गॅस सिमारस ना ऑफ कर कटकत यायला ना पळेल न्हू तुमी बप्पूस किचन अन्नाल वासरी सिंपल रंद पंतू गणेश शेणी मुलकी आमकां आतां अळवत कोण केलाय आतां आनी एक पावसाळी आयटम आमकां पावसाळी करचे सल्ला उपकारी सल्ला उपकार कशें करता म्हण आमकां गणेश शेणी दाखयता ताजे पुरता कल्ला उपकार पुरो कसं सामारी जाको म्हणटा तो सांगता सांग गणेशा साल ओके ते अंत मिरची नवा मिठा घालून दवरलेलं आहे आम्ही एक 5 घंटे उदकां घालून दवरले ताजी मिरसाण पुरो केला ओके आनी आमकां कितली जावका तितले आमी मीठ घालून मागीर जावकाले घालयता एक मिरची जाता नवा ओके अशी कट केला ओके मागीर ताका पन्नाका नारळेल तेला ओके 4 दीग मिरसांगेचे कोच्चोलो ओके कुडके आनी सासाम ओके इतल्याची आनी हे मिरसांग नाका जाल्यार मिरसांगे पिट्टी घालयात ओके अर्ध चमचे पिट्टी घाल 4 अजिबात लागा मीठ घालता न्हू मीठ घालता आता सल्ला उपकारी का फस्ट का नारळेल तेल चडते घालका ओके म्हळ्यार ते तेल्ला रे साल ಸ್ವಲ್ಪ ಬಜ್ಜುಕ ಬದಲೇ ರೀ ಮುಳ ಲಗನ आता तेल हुंजल कुडले आता तेल घालनवा तेल हुंजल नवा ओके आता ससाम घालया ओके ससाम पटपट येता ओके सुके मिरसांगेचे ओके 4 सुकी मिरसांग वय 4 कितले कितले घालचे एक साधारण अर्ध किलो साल ओके अर्ध किलो साल तसं पटपट 5 वर कवे नाही 5 वर इथे म्हणलं आता तेल्लार बज्जे पटपट येईल कुठे घालया ओके साल ಇದೆ ಬಜ್ಜೆ चला पटपट एंजल साला ते अंकल आजला नाही आता साल गल्ले आता मिक्स केला जातं ना ठीक आहे त्याला आणतो बाजूची ओके मीठ केलं घालचे आता घाल मीठ घाल मागता उद्दा पापड का आता मीठ घालचे मीठ वाला जास्त टाकता असं नाही त्याच्या आम्ही उदकां घालून त्याचं मीठ काढला तिथे पुरो जाव काला मारे पुणे पडल्यावर घालया आता उद्दा पापड का ओके उद्दा पापडचे घाले पापड पापड पुरो आता हाई फ्लेम असा मागीर सिम करून दवरया हय एक 10 मिनिटां हय जालें सिम करूया समज
घ्या तेरा पण अळवती आणि सल्ला उपकारी पावसाळीचे रंद हे पावसाळी खावकाचे आयटम्स वय वय तुगेले म्हाका बारी काळवत म्हणून बारी प्रीत म्हाका आणि अळवती आणि सल्ला उपकारी दिशीची वय. पळयता कळटा लायक जाला लायक गोल्डन कलर येयला क्रिस्पी दिसता आणि अळवती आम्ही अजे नोपी ते मात करचे मागीर नोपी नंतर ते पान दाट जाता काय मागीर करना ते ओके प्रेक्षकांनो पळयल न्हू तुमी आजी गणेश शेणे मुलकी ताण आमकां आजी सिंपल रनप अंदाज वस्तरी बापूस किचना येवन अळवती तेरा पानां अळवती वय. तशीची आमगे सल्ला उपकारी हे दोनी आमगे पावसाळीक आमी घरकडे पर JSP समाजान कोण खावचे आयटम ताण आज आमकां करून दाखयले गणेश शेणे मस्त थँक्स तुका आणि तुम्ही आम्ही केलेल्या प्रकार घरकडे तुम्ही करून पळयाची अन्नाल वासारी बापूस किचन सिंपल रंधप कार्यक्रमाक प्रोत्साह करायची सबस्क्राईब करायची आणि प्रोत्साह दिलेला की प्रोत्साह करायची म्हणून तुम्ही निमून घेता तशी आमगे अन्नाल वासारी बापूस किचन सिंपल रंधप पळयता रावपाची सबस्क्राईब करायची प्रोत्साह द्यायची आमकां प्रोत्साह दिलेला की प्रोत्साह करा तुम्ही निमून देव सगळ्याक बर करो लोक समजता सुखिनो भवंतु नमस्कार अम्माल वसर नहीं रे बाबा अन्नाल वसरी अम्माल वसर नहीं रे बाबा अन्नाल वसरी